हॅलो एव्हरीवन, माझं नाव आहे डॉक्टर सुमित्रा आणि आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे पंपकिन सूपची रेसिपी बनवताना मी तुम्हाला याचे बेनिफिट्स पण सांगणार आहे। हे जे सूप आहे हे तुम्हाला वेट लॉस करायला खूप मदत करणार आहे। जास्त वेळ वाया न घालवता जाऊया आता आपण आपल्या रेसिपीकडे। हे सूप बनवण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट लागणार आहे लाल भोपळा म्हणजेच पंपकिन। आणि मग थोडंसं आपण टेस्टी सूप होण्यासाठी इथं वापरणार आहोत आलं लसूणची पेस्ट। मी इथे छानपैकी अर्धा कांदा कापून घेतलेला आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि मला सूप हे थोडंसं तिखट असलेलं आवडतं म्हणून मी एक छानपैकी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे। लाल भोपळ्यामध्ये भरपूर सगळे मल्टीविटॅमिन्स असतात, भरपूर सगळे न्यूट्रियंट्स असतात, म्हणून हे जे आज आपण सूप बनवतोय हे लहान मुलालाही तुम्ही देऊ शकतात। फक्त तुम्हाला मिरची नाही टाकायची आहे। तुमच्या घरात जर एखादी प्रेग्नंट महिला असेल किंवा डिलिव्हरी झालेली महिला असेल तर तिला देखील तुम्ही हे सूप देऊ शकता। सूप बनवण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला असा एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये मी 1 चम्मच तूप ॲड केलेला आहे। मला स्पेशली सूप हे तुपात बनवलेले आवडतात। जर तुम्हाला तूप न टाकता ऑलिव्ह ऑइल वगैरे घालायचं असेल तर तुम्ही ॲड करू शकता। आपल्याला मग त्याच्यात एक कांदा जो बारीक आपण चिरून घेतला होता तो टाकायचा आहे। आपल्याला आता हा कांदा थोडासा लालसर होईस्तोवर परतून घ्यायचा आहे। मग मी याच्यात ॲड करणार आहे एक जी आपण हिरवी मिरची कापून घेतली होती ती। जर तुम्हाला तिखट सूप हवं नसेल तर तुम्ही मिरची नाही घातली तरी चालेल। मग मी याच्यात ॲड करणार आहे कढीपत्त्याची पानं। छानपैकी आता आपण हे सगळं परतून घेऊया। आज हे जे आपण सूप बनवतोय हे सूप जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही डेली तुमच्या जेव्हा आपण स्नॅक टाईम असतो किंवा तुमचा डिनर टाईम असतो, जेव्हा हलकं फुलकं खायचं असतं तेव्हा तुम्ही असं सूप बनवून घेऊ शकता। खूप कमी कॅलरीज असतात या सूपमध्ये, जवळजवळ तुम्ही असं बोलू शकता की 70 किंवा 80 कॅलरीज असतात एका कपच्या सर्विंगमध्ये। आता मी याच्यामध्ये थोडं 1 चमचा जिंजर गार्लिक पेस्ट ॲड केली आहे, थोडंसं चिमूटभर हिंग ॲड केलेलं आहे आणि चवीनुसार मी याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे। आज हे जे आपण पंपकिन सूप बनवतोय याच्यामध्ये विटॅमिन ए हे भरपूर असतं आणि विटॅमिन ए हे आपलं आयसाईट इम्प्रूव्ह करण्यासाठी बेस्ट असतं। जर तुम्हाला तुमची आयसाईट इम्प्रूव्ह करायची आहे, जर तुम्हाला तुमच्या हाडांची मजबूती कायम टिकवायची आहे तर नक्की तुम्ही असं पंपकिन सूप पीत जावा। ॲटलिस्ट वीकली वन्स घेत जावा तरी तुम्हाला खूप फायदा दिसून येईल, कारण की पंपकिनमध्ये भरपूर सगळं कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम हे आपल्या हाडासाठी खूप महत्त्वाचं असतं। हे जे मी सूप बनवते हे 3 जणांसाठी बनवते। मी त्यासाठी इथे 1/2 किलो भोपळा वापरलेला आहे। छानपैकी आता आपल्याला हे सगळं कालवून घ्यायचं आहे। तुम्हाला हे सगळं टेस्टी सूप होण्यासाठी ॲड करावंच लागेल, कारण की थोडा लाल भोपळा हा गोडसर असतो चवीला। मी आता याच्यामध्ये ॲड करणार आहे 1 ग्लास भरून पाणी ॲड केल्यानंतर आपल्याला 1-2 उकळी येऊ द्यायची आणि मग नंतर झाकून 10 मिनिटापर्यंत छानपैकी या लाल भोपळ्याला शिजू द्यायचं आहे। हे जे आज आपण पंपकिन सूप बनवतोय हे सूप ज्या लोकांना नेहमी अपचनचा त्रास होत असतो किंवा ज्यांना नेहमी पोटामध्ये इन्फेक्शन किंवा पोटाचे विकार होत असतात त्या लोकांसाठी, ज्यांना नेहमी डायरियाचा त्रास होत असतो त्या लोकांसाठी हे सूप खूप उपयुक्त आहे। हे सूप पिल्यामुळे आपल्या गटची हेल्थ जी आहे ती चांगली ठेवण्यासाठी मदत होते। थोडंसं आपण हे सूप झाकून ठेवूया की जेणेकरून हे लवकर शिजून जाईल। 5 ते 7 मिनिटानंतर थोडंसं हे छान शिजून गेल्यानंतर आपल्याला हे तुकडे मिक्सर जारमध्ये ग्राइंड करून घ्यायचे। थोडंसं आपल्याला याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे। जर तुमच्याकडे हँड ब्लेंडर असेल तर तुम्ही डायरेक्ट या पॅनमध्येच त्याची पेस्ट तयार केली तरी चालेल। आपल्याला हे जे स्टॉक आहे ते तसंच राहू द्यायचं आहे, कारण की याच पॅनमध्ये आपण सूप तयार करणार आहोत। 1 मिनिट मी तुम्हाला दाखवते। अशा प्रकारे तुम्हाला मिक्सी जारमध्ये काढून घ्यायचं आहे। थोडंसं त्याला नॉर्मल होऊ द्या, थंड होऊ द्या आणि मग मिक्सी जारमध्ये फिरवून घ्या। ही झाली आपली पेस्ट तयार।
खूपच क्रीमी टेक्स्चर तुम्ही याचं बोलू शकतात. आपल्याला दुसरं काहीच ॲड करायची गरज नाही आहे. खूप लोक क्रीम वगैरे ॲड करतात, पण मला नाही आवडत सूपमध्ये क्रीम ॲड करायला. थोडीशी क्रीम तुम्ही ॲड करू शकतात जर तुम्हाला वजन कमी करायचं नसेल तर. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे तुम्हाला तुमच्या सूपची. 2 ते 3 मिनटापर्यंत एकदा उकळी येईस्तोवर मी अजून शिजवून घेणार आहे या सूपला. जर तुमच्या घरामध्ये कुणाला साखरेचा त्रास असेल किंवा बीपीचा त्रास असेल तर तुम्ही त्या लोकांनाही आरामशीर हे सूप देऊ शकता. या सूपमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर आहे, भरपूर प्रमाणामध्ये पोटॅशियम आहे, विटॅमिन सी आहे, अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि हे सगळं तुमच्या हृदयाचं हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी मदत करणार आहे. जर तुम्हाला ब्लड प्रेशरचा त्रास आहे, जर तुम्हाला साखरेचा त्रास आहे तर नक्की तुम्ही असं सूप बनवून घ्या. तुम्हाला खूप फायदा दिसून येईल. या पंपकिनचे सीड्स आहेत तेही भरपूर प्रमाणामध्ये आजकाल खाल्ले जातात, कारण की त्याच्यामध्येही अँटीऑक्सिडंट असतात. जवळजवळ आपलं सूप हे तयार झालेलं आहे. आता आपण एखाद्या छान अशा बाउलमध्ये हे काढून घेऊया. या व्हिडिओमध्ये जे काही तुम्हाला मी बेनिफिट सांगितलेले आहेत हे ऐकून नक्कीच तुम्हाला सूप पिण्याचा विचार डोक्यात आला असेल तर नक्की आठवड्यातून एकदा असं सूप बनवून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचं ओव्हरऑल जे हेल्थ आहे ते चांगलं ठेवण्यासाठी तुम्हाला खूप मदत होईल. घरात जर तुमच्या वडीलधारे मंडळी असतील किंवा जर लहान मुलं असतील तर त्यांनाही लहानपणापासून अशा सूपची आवड निवड ठेवा की जेणेकरून बाहेर जेव्हा ते जातात तेव्हा बाहेरचं जे अनहेल्दी सूप आहे त्याच्यापेक्षा हे सूप घेणं कितीतरी आपल्या शरीराला फायदेकारक ठरणार आहे. हे झालं आपलं पंपकिन सूप तयार. याच्यावरती मी थोडेसे अळीव घातलेत आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे गार्निशिंगसाठी. जर तुम्हाला आमची इन्फॉर्मेशन आवडली असेल, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओलाही लाईक करा. तुम्हाला आमच्या या चॅनलवरती हेल्थशी रिलेटेड, ब्युटीशी रिलेटेड अशाच आयुर्वेदिक इन्फॉर्मेशन मिळणार आहे, म्हणून बेल बटनलाही दाबा. तुम्हाला नवीन अपडेट्स मिळत राहतील. कशी वाटली मग तुम्हाला आमची रेसिपी? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की प्रतिक्रिया द्या. भेटूया आता आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. थँक्यू सो मच.